हाय, माझं नाव सोनम डिंगले आहे. माझं वय 37 आहे. मी एक हाऊसवाईफ आहे. मला व्हेरिकोवेनचा खूप त्रास होता. खूप दुखत होते. पाय बी माझे सुजायचे. आफ्टर गेटिंग ट्रीटमेंट फ्रॉम गोल्डन टच मला इतकं रिलीफ वाटलंय. बॉडी हलकी झालीये. बॉडी अलाइन झालीये. त्याच्यामुळे असं वाटतं की पुढे अजून सेशन घेतलं की अजून रिलॅक्स वाटेल बॉडीला. थँक्यू. Breathe out, relax your mind. Relax. Breathe out. Breathe out. Breathe out. Out. श्वास सोडा. श्वास सोडा.